फ्रेंड्स, मी लक्ष्मी फॅशनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाही कटिंग करायची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे। आता हे आहे मागचा भाग, हा असा मी कट करून घेतलेला आहे। आता आपण टेपला असं तिरपं लावायचं आहे। त्याच्यानंतर हे मी टेपला असं तिरपं लावून घेतलं आहे। हे येत आहे माझं 8.5 इंच येत आहे। त्याच्यानंतर मी 8.5 इंच मध्ये अर्धा इंच ॲड करून मी हे 9 इंच घेतलेलं आहे। आता आपण बाही, माझ्या कस्टमरची बाही आहे 4.5 इंचाची। ते 1 इंच याच्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड केलं आहे। हे अस्तरचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मी 1 इंच ॲड केलं, असे 5.5 इथं घेतलेलं आहे। त्या पद्धतीने असं या साईडनं सुद्धा 5.5 आपण इथं असं घेऊया। त्याच्यानंतर वरून हे आपण असं हे 3 इंच घेतलं आहे। आता याच्यामध्ये ही शिलाई मार्जिन आहे 2.25 इंच, तर मी इथे अशी सरळ हे 2.25 इंचावर सरळ मार्जिन करून घेतलेले आहे। त्याच्यानंतर ही इथून वरून घेतलं आहे 1 इंच। 1 इंचावर मी अशी ही मार्जिन करून घेतली आहे। त्याच्यानंतर असा हा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार देऊन द्यायचा आहे। आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार असा देऊन द्यायचा आहे। हे बघा, मी हा मागच्या मुंड्याचा आकार इथे असा देऊन दिला आहे। आता आपण याला कट करूया। आता अर्धा इंच आपण हे असं खोल घेऊन अशी हे समोरच्या मुंड्याची मार्जिन करून घेतलेली आहे। हे बघा, आता आपण समोरचा मुंड्याचा भाग आपण इथे कट करूया अशा पद्धतीने। हे बघा, अगदी सोपा आहे ही पद्धत, एकदा तरी ट्राय करा। आणि माझ्या व्हिडिओवर नवीन असा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। हे बघा, ही आपली बाही कापून तयार झालेली आहे। या पद्धतीने बाही, कोणत्याही मापाची तुम्ही बाही कटिंग करू शकता, कधीही कमी पडणार नाही। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।